संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। महाराष्ट्र शासनामार्फत जागतिक वसुंधरा दिवस 22 एप्रिल 2023 साजरा करण्यात येतोय। त्या अनुषंगानं वेंगुर्ला नगर परिषदेमार्फत 22 एप्रिल ते 28 एप्रिल हा आठवडा वसुंधरा आठवडा म्हणून साजरा करण्यात येतोय। या उपक्रमाअंतर्गत सकाळी भव्य सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं। दिवसेंदिवस वाढत चाललेल्या प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतोय। पेट्रोल, डिझेल आणि गॅसवर चालणाऱ्या वाहनांच्या प्रदूषणामुळे वातावरणातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी होऊन निसर्गाचा समतोल ढासळत चाललाय। यावर उपाययोजना म्हणून पेट्रोल, डिझेल आणि गॅसवर चालणारी वाहनं न वापरता सायकलचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं म्हणून नगर परिषदेनं भव्य सायकल रॅलीचं आयोजन केलं होतं। ही सायकल रॅली वेंगुर्ला नगर परिषद कार्यालयापासून सुरू होऊन हॉस्पिटल नाका, अग्निशमन केंद्र, स्टेडियम, पॉवर हाऊस, रामेश्वर मंदिर, पिराचा दर्गा, गणपती मंदिर, दाभोली नाका, नगर परिषद कार्यालयापर्यंत काढण्यात आले। यावेळी वेंगुर्ला नगर परिषदेचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ, सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, वेंगा बॉयजचे डॉक्टर राजेश्वर उबाळे, इतर पदाधिकारी सहभागी झाले होते। माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत वसुंधरेचं जतन करण्यासाठी, पंचमहाभूतांचे प्रदूषण कमी करण्यासाठी विविध संदेश देणारे माहिती फलक लावून सायकल रॅली काढण्यात आली। या सायकल रॅलीच्या निमित्तानं पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी सायकलचा वापर करावा असं आवाहन यावेळी मुख्याधिकारी कंकाळ यांनी केलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।